इकडे प्रथमेशला त्याची चूक समजली होती, कारण की रेश्माने एक चांगलीच कानशीर त्याच्या वाजवली होती. रेश्माला खूप राग आला होता त्याचा, पण शेवटी तो प्रिय करच. पण प्रथमेशला चिंता या गोष्टीची सतवत होती की यक्षिणी त्याला बोलली होती की तू ज्या कुठल्या स्त्रीच्या जवळ जाशील, तिला प्रेम करायला लागशील, तिचा मी जीव घेणार. अर्थात प्रथमेशनी रेश्माला सगळं काही सांगितलं होतं. प्रथमेश घरी जाताना अक्षरशः घामाघूम झाला होता, कारण की त्याला माहित होते घरी जाताच तीच असणार, यक्षिणी. पण यक्षिणी ही प्रथमेश नक्की का घाबरतोय? रेश्मा ही कोण आहे आणि ती रेश्माचा जीव का घेणार? जर तुम्ही पहिला भाग पाहिला नसेल तर पहिला भाग नक्की पहा. इथे दुसऱ्या भागामध्ये आपण पाहूया यक्षिणी संपणार की रेश्मा आणि प्रथमेश मरणार. प्रथमेश घरी गेला आणि त्याच्यासमोर तीच यक्षिणी होती. नेहमीसारखीच यक्षिणी, दिसायला एवढी सुंदर. पण आता प्रथमेशवर काहीच फरक पडत नव्हता. खरं सांगायचं तर प्रथमेशची हौस ही पूर्णपणे भागली होती. पण यक्षिणी, तिने प्रथमेशला जेवायला वाढले आणि शेवटी आपल्या खोलीत नेलं. आता प्रथमेशला नको असताना देखील ते सगळ्या गोष्टी करायला लागत होते. पण इकडे रेश्मा, तिला चिंता सतवत होती. प्रथमेशने असं का केलं असेल, मला कळत नाही. आणि शेवटी इकडे यक्षिणी बोललीच, तू आज रेश्माला भेटला होतास ना? हे ऐकताच प्रथमेशच्या अंगावर सरकन काटा आला. हो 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 हो, पण त्याचं काय आता? यक्षिणी बोलली, तू तिला भेटला होतास, कळत न कळत तू तिच्यापासून स्वतःहून लांब झाला. तिने तुझ्या कानशील वाजवली. जर तिने असं केलं नसतं तर आज ती माझ्या हातून नक्कीच मेली असते. कुठेतरी प्रथमेशला वाजवलेली ती कानशीर रेश्माच्या फायद्याची ठरली. असेच दिवस जात होते आणि रेश्मा रोज ही प्रथमेशला लांबून बघायची. प्रथमेश आता हळूहळू बारीक होत चालला होता. मुळात असं वाटत होतं की तो तरुण वयातच म्हातारा होत चाललाय. 30 वर्षाचा प्रथमेश कुठेतरी आता 45 वर्षाचा वाटू लागला होता. शेवटी रेश्माला राहावलं नाही. तिने याच्यावर काहीतरी पर्याय काढायचा निवडला. पण येथे गावामध्ये 2-3 मुली हे असेच मरण पावत होते. रेश्माला समजत होते प्रथमेशची मानसिक स्थिती काय. अर्थात ती त्याच्या जवळ नसल्यामुळे त्याला असं वाटत होतं की त्याची कोणतरी मैत्रीण असावी, जी यक्षिणीपेक्षा चांगली असावी. पण यक्षिणी कोणाला जवळ येऊन देत नव्हती. प्रथमेशला ही देखील भीती होती की जर यक्षिणीला लांब केले तर ती पैसा तर घेऊन जाईलच, पण कळत न कळत त्याचा जीवही. यक्षिणीने खूप विचार केले की प्रथमेशला आपल्या ताब्यात कसा ठेवता येईल. कुठेतरी ती यशस्वी होत होती. पण प्रथमेश बघताच क्षणी असं वाटत होतं की कोणत्याही क्षणी त्याचा जीव जाईल. कळत न कळत त्याला रोज हे यक्षिणीला खुश करायला लागत होते. यक्षिणीचे मन हे त्याला सुखी करायला लागत होते. कुठेतरी त्याचाच त्रास हा तर प्रथमेशच्या शरीरावर झाला होता. पण इकडे एक दिवशी रेश्माला उपाय भेटला. आठवलं, प्रथमेश बोलला होता तो बाबा. हो, आता त्यालाच भेटून काहीतरी याच्यावर पर्याय निघेल. रेश्माने 2-3 दिवस त्या बाबाला शोधले आणि शेवटी तो बाबा भेटलाच. गावापासून थोडा दूर, पण कसा बसा भेटला. रेश्माने झालेला सगळा प्रकार सांगितला आणि तो बाबा एकच शब्द बोलला, त्या मूर्खाला मी बोललो होतो याचा दुरुपयोग करू नको. एकदा फसशील तर फसशील. आता यातून तो येणं बाहेर फार कठीण आहे. रेश्मा बोलली, बाबा काहीतरी उपाय असेल ना, सांगा ना. तो बाबा बोलला, फक्त एकच उपाय आहे, त्याचा मृत्यू.
तीच ह्याला त्याच्यापासून सुटका देईल. हे ऐकलंच होतं आणि रेश्मा जोरजोरात रडू लागली. रेश्माने खूप विनंत्या केल्या. अहो बाबा सांगा ना, काहीतरी उपाय असेल, काहीतरी. आणि त्या बाबांनी सांगितले, त्या मूर्खापायी तुला आपला जीव हा धोक्यात घालायला लागेल. पण रेश्मा ही तयार झाली. हो सांगा, जे असेल ते सांगा, मी प्रथमेशसाठी काही करेल. आणि तो बाबा बोलला, येत्या अमावस्येच्या रात्री यक्षिणी ही पिंपळाच्या झाडाखाली येईल. तिथे गोल चक्कर मारेल आणि बसेल आणि काही काळ ती त्यांच्या देवाचा ध्यान करत असेल. शरीराचा कोणता ना कोणता भाग हा कापून आण, जसं तिचे कपडे, केस, जे भेटेल ते. पण लक्षात ठेव, जर तू यक्षिणीच्या तावडीत सापडलीस तर तू त्या क्षणी मारली जाशील. सांग, काय करशील? क्षणाचाही विलंब न करता रेश्माने होकार दिला. त्या बाबांनी काही त्याला विधी सांगितले आणि रेश्मा त्या दिवसाची वाट पाहू लागली. इकडे 2 आठवडे गेले असतील आणि यक्षिणीला खात्री पडली की रेश्मा प्रथमेश पासून पूर्णपणे लांब गेलेली आहे. प्रथमेश जणू आता त्याच्या आतड्या दिसायला चालू झाले होते. त्याला समजत नव्हते की तो किती दिवस जगेल. आणि शेवटी ती रात्र आली. त्याची यक्षिणी देखील वाट बघत होती आणि रेश्मा देखील. रात्रीचे 12-12:30 वाजले असतील. त्या काळ्या अंधारामध्ये तिथे सामान्य माणूस जायला घाबरतो, तिथे रेश्मा हळूहळू जाऊन पोहोचली. पिंपळाचं झाड साधारण 1 मिनिटाच्या अंतरावर असेल. त्या थंडगार वातावरणामध्ये रेश्मा वाट पाहू लागली आणि काही काळातच तिच्या समोर तिने जे दृश्य पाहिले ते पाहताच ती थक्क झाली. यक्षिणी येत होती, पण ती हवेत तरंगत होती. तिचे केस हे हवेत उडत होते. त्यातच त्या काळ्या अंधारामध्ये देखील ती चमकत होती. चेहऱ्यावर जणू एक हास्य होते. असे वाटत होते की इकडे येऊन तिला फार आनंद होत आहे. मग काय, त्या पिंपळाच्या झाडाजवळ यक्षिणी आली. त्या झाडाजवळ बघू लागली. मनात तिचे एक समाधान होते आणि काही चक्रा मारू लागली. ती काहीतरी त्या झाडाकडे पाहून बोलू लागली आणि शेवटी ती बसली. पण इकडे रेश्माला सगळं काही आठवले की बाबांनी काय सांगितले होते. यक्षिणीचा शरीराचा कोणता ना कोणता भाग, कपडा जरी भेटला तरी आण. तिच्याजवळ असलेल्या एका भावलीजवळ ते घे. यक्षिणीचे 3 वेळा नाव बोल आणि मंत्र पुट आणि ती जाळ. रेश्माने धीर घेतला आणि हळूहळू का होईना पण ती चालू लागली. किती जरी हळू चालवत होती तरी शेवटी पायाचा आवाज हा येतच होता. पण यक्षिणी हे ध्यान करण्यात जणू गुंग झाली होती. आजूबाजूने किडे साप जात होते. रेश्मानं ओरडायचं तरी कसं. आणि हळूहळू ती त्या पिंपळाच्या झाडाजवळ पोहोचली. तिने पाहिले की यक्षिणी तशीच बसली होती. खरं सांगायचं तर रेश्माच्याही मनात आलं, हे शरीर मला भेटलं असतं तर मी आज कुठच्या कुठे असते. पण त्या क्षणी मनात प्रथमेशचा विचार आला आणि ती रेश्मा यक्षिणीच्या पाठीमागे आली आणि आपल्या जवळ असलेली कैची शोधू लागली. पण कैची भेटत नव्हती. रात्रीचा अंदाज येत नव्हता आणि हळूहळू करून वेळ हा निघत चालला होता. पण तिला समजले की मागे कोणतरी आहे. तिला म्हणजेच यक्षिणीला. यक्षिणीने त्या क्षणी मागे ही मुंडी वळवली.
रेश्मा जोरात ओरडली, पण सुदैवाने तिच्या हातात ती कैची आली. तिने केसाचा एक भाग कापला आणि पळत पळत लांब गेली. पण तिथून हसण्याचा आवाज येऊ लागला आणि यक्षिणी बोलली, आज तूही माझ्या हाती मरणार, मी तुलाही मारणार. आणि रेश्मा बोलली, तुला काही वाटत नाही का लोकांचे असे जीव घ्यायला? पण यक्षिणीचे हसणे चालूच होते. रेश्मा फार लांब गेली होती, पण यक्षिणी क्षणभरातच तिच्या समोर ही उपस्थित झाली. आणि यक्षिणीचे ते भयंकर रूप रेश्माने पाहिले. यक्षिणी आता पांढरी पडली आणि एक विचित्र हास्य करत एक मोठा हात केला आणि ती बोलली, ते केस माझ्याकडे दे आणि निघून जा. रेश्माने तिला नाकारले आणि ती धावू लागली. पण यक्षिणीचा अक्षरशः 4 ते 5 फुटाचा तो हात रेश्माच्या गळ्यावर पडला. रेश्माला उचलले, पण रेश्मा ही अक्षरशः जिद्दी. मनात प्रथमेशचाच विचार. पण त्यावेळेला जे व्हायला नको होते तेच झाले. यक्षिणीने तिचा गळा एवढा घट्ट पकडला होता, तो इतक्या जोरात दाबला की रेश्माची मुंडी ही तिच्या शरीरावर वेगळीच आली. रेश्मा त्या क्षणी जग सोडून गेली आणि यक्षिणी हसू लागली. पण इकडून मागून जोरात आवाज आला, रेश्मा नाही. हा आवाज होता प्रथमेशचा. प्रथमेश तिथे धावत धावत पोचला. रेश्माचे शरीर घेऊन रडू लागला. काय केलंस तू हे? हिला का मारलं? आणि ती भयंकर यक्षिणी बोलू लागली, हिने मला संपवण्याचा डाव रचला होता. ही तर मारली गेली आणि आता तुलाही मारणार. पण हिने तुझं काय बिघडवलंय? प्रथमेश बोलला. यक्षिणी ते हसण्यामध्ये व्यस्त होती आणि प्रथमेशला तिचा राग अनिवार्य झाला. प्रथमेश उठला आणि यक्षिणीच्या एक कान शीर वाजवली, पण दुर्दैवाने आता त्याचा कोणताच फरक पडत नव्हता. यक्षिणीने साधी आपली मुंडी देखील हरवली नाही. उलटा असं वाटत होतं की प्रथमेशच्याच हाताला काहीतरी लागलंय. यक्षिणीवर कसलाच परिणाम होत नव्हता. खरं सांगायचं तर ती आता प्रथमेशला देखील मारू शकत होती. तिचे मन भरले होते आणि हळूहळू ती शेवटी बोललीच, बस झालं, आता तुझ्याही मरण्याची वेळ आली. आणि जोर जोरात एक हास्य देऊ लागले. तिने तिचे दोन्ही हात हे पुढे केले आणि प्रथमेशचा गळा दाबू लागली. पण प्रथमेश बोलला, यावेळेला असं नाही होणार. प्रथमेश आपल्या खिशात काहीतरी शोधू लागला. त्याचा श्वास गुदमरत होता. इकडे यक्षिणी हसत होती. पण क्षणभरातच प्रथमेशच्या खिशातून त्याने लायटर काढला आणि त्या भावलीजवळ टाकला. त्या भावलीने पेट घेतला आणि ती भावली ही नष्ट होऊ लागली. त्या क्षणी यक्षिणी जोरात किंचाळली. पण इकडे प्रथमेश ते मंत्र पुटपुटण्यात व्यस्त होता. त्याला रडू कोसळत होते, पण त्याच्याजवळ आता कुठलाच मार्ग नव्हता. जसे जसे प्रथमेश तो मंत्र पुटपटत होता, यक्षिणी जणू कमजोर पडत चालली होती. यक्षिणी ही जशी प्रकट झाली होती तशीच नष्ट होत होती. हळूहळू सगळे तिचे कपडे हे अदृश्य होत होते. शरीर अदृश्य होत होते आणि एक वेगळीच किंचाळणी ही चालू होती. मुळात ज्या वेळेला प्रथमेश हा तिथे पोचला त्याच्या आधीच त्याने त्या बाबाची भेट घेतली होती. त्या बाबांनी सांगितले होते की आज रेश्मा जाणार आहे, त्याचा उपाय काय.
प्रथमेशने उपाय लक्षात ठेवले, तो मंत्र लक्षात ठेवला. रेश्माची मदत करणार, पण काही क्षणासाठी त्याला विलंब झाला. रेश्माने त्याचे केस हे घेतलेच होते, त्या भावलीला देखील लावले होते, पण कुठेतरी ती शेवटी चुकली. प्रथमेशने आपल्या लायटरनी ते केस आणि ती भावली ही दोन्ही जाळली. कुठेतरी यक्षिणीचा आता अंत होत होता. असे वाटत होते की हळूहळू ती अदृश्य होते. जशी ती प्रकट झालेली काळी सावली, आणि आता तीच काळी सावली ही पुन्हा दिसू लागली. आणि यक्षिणी शेवटी बोलली, मी सहज नाही जाणार, मी पुन्हा येणार. आणि शेवटी ती अदृश्य झाली. प्रथमेश खाली बसला आणि रेश्माची ती मुंडी घेऊन आणि शरीर घेऊन जोर जोरात रडू लागला. त्याला त्याची चूक कळली होती, पण त्याला हे नव्हतं माहीत की या चुकीमधनं बाहेर येण्यासाठी त्याला रेश्माला कायमचे गमवू लागणार होते. तो बंगला, तो पैसा हा तसाच आहे, पण प्रथमेश परत त्या गावी फिरकलाच नाही. पण खरं सांगायचं तर त्याच्या एका चुकीमुळे त्याने रेश्माला गमावले. त्याच्या मनात आजही ते प्रश्न त्याला सतवत असतात. यक्षिणी बोलली होती, मी सहज नाही जाणार, मी पुन्हा येईल. खरंच यक्षिणी पुन्हा येईल? तुम्हाला काय वाटतंय? कमेंटमध्ये मला उत्तर नक्की कळवा. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचेही काही कथा अनुभव असतील तर खाली दिलेल्या फेसबुक ID वर, इंस्टाग्रामवर मला नक्की सेंड करा. भेटूया पुढील भागांमध्ये.